Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 5 of Standard 9 Mathematics Part 2 and Chapter 2. Name of the chapter, as you know, is Parallel Lines. So in all the previous 4 lectures, we have studied very important results about parallel lines. We have proved 3 main results, right? That they are known as interior angle theorem, alternate angle theorem, corresponding angle theorem, etc., etc. So what you know is interior angles are supplementary. Actually, जे दोन इंटिरियर अँगल्स बाबत आपण बोलतो आहोत, चर्चा करतो आहोत, ते ऑन द सेम साइड ऑफ ट्रान्सव्हर्सल. Secondly, we proved that corresponding angles are congruent and also alternate angles are congruent. Now we are going to use all these properties. गणितामध्ये काय केलं जातं, एक पॅटर्न आहे गणितामध्ये, तो लक्षात घ्या की तुम्ही काही रिझल्ट्स प्रूव्ह करा, पण ते नुसते रिझल्ट्स प्रूव्ह करणं ह्याला प्युअर मॅथमॅटिक्स म्हणतात. इट इज व्हेरी इसेन्शियल टू प्रूव्ह दोज रिझल्ट्स फर्स्ट, बट आफ्टर दोज रिझल्ट्स आर प्रूव्ड, we must think where these results can be used. That is application part. So त्या application part मधलं आपण आता काही गोष्टी करणार आहोत. आता आपण पहिल्यांदा शिकणार आहोत की व्हॉट इज अल्टरनेट अँगल टेस्ट. काय शिकणार आहोत? अल्टरनेट अँगल टेस्ट. सॉरी, अल्टरनेट अँगल टेस्ट. ह्या टेस्ट कशासाठी आहेत आता? तर दोन लाईन्स पॅरलल असताना काय होतं हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. 3 रिझल्ट्स आपण मेन केले. पण आता ज्या 2 लाईन्स मला दिलेल्या आहेत त्या पॅरलल आहेत का ह्याच्यासाठी त्या टेस्ट आहेत. आता समजलं ना? सो हाऊ टू टेस्ट वेदर गिव्हन लाईन्स आर पॅरलल ऑर नॉट. मग त्याच्यातली पहिली टेस्ट जी आपल्याला करायची आहे ती अल्टरनेट अँगल टेस्ट. त्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, इफ द पेअर ऑफ अल्टरनेट अँगल्स फॉर्म्ड बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ 2 लाईन्स इज कॉन्ग्रुएंट, राईट, देन 2 लाईन्स आर पॅरलल. सॉरी, पण त्याच्याही आधी आपल्याला एक आणखी रिझल्ट करायचा आहे, तो आहे इंटिरियर अँगल टेस्ट. एक्स्ट्रीमली सॉरी, सो आय विल इरेज दिस अँड आय विल राईट दॅट नेम, राईट. It is not that we are going to do. What we are going to do is, first we are going to study interior angle test. Interior angle test काय सांगते ही टेस्ट तुम्हाला की if the interior angles formed by transversal of 2 distinct lines are supplementary, right, then they say that lines will be पॅरलल. म्हणजे आपणाला आता उलटं की इंटिरियर अँगल्स जे असतात कशाने तयार झालेले, फॉर्म बाय द ट्रान्सव्हर्सल ऑफ 2 डिस्टिंक्ट लाईन्स आर सप्लिमेंटरी, करेक्ट. देन वी हॅव टू प्रूव्ह दॅट 2 लाईन्स विल बी पॅरलल. ओके. अर्थात हे जे इंटिरियर अँगल्स आहेत ते ऑन वन साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल, एकाच साईडचे, सेम साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल. So we will draw the figure. As I told in the previous lectures, I am not going to write down given and to prove, etc., etc. So that is there in the book. Only I will explain the main part of the result. That is the main issue. So these are 2 parallel lines, okay, and this is the transversal. Okay. Now we will give names here. Line आहे ती, त्यामुळे इथे आपल्याला arrows काढावे लागतील दोन्ही साइडला. So you should know all these things. Whenever you draw line, there should be arrows on both sides because line are never ending. Okay. So here suppose this line is AB. Okay. Here it is suppose B and this line is say CD. Okay. And suppose this angle, इथे suppose हा जो intersecting point आहे ट्रान्सव्हर्सल आणि लाईन AB चा, तो आपण P घेतला आणि हा Q घेतला. ठीक आहे ना? तर आपणाला काय प्रूव्ह करायचं आहे की इंटिरियर अँगल्स
त्यांनी काय दिलंय तुम्हाला बघा, बघा इथे काय दिलंय बघा, लाईन एक्स वाय इज ट्रान्सव्हर्सल, बरोबर ना. ही लाईन एक्स वाय घेतली आपण, ही एक्स वाय ही लाईन आहे ती काय आहे, ट्रान्सव्हर्सल आहे. कोणाची ट्रान्सव्हर्सल आहे, तर ह्या ज्या दोन पॅरलल लाईन्स आहेत ए बी आणि सी डी त्यांची ती ट्रान्सव्हर्सल आहे. ओके. आणि काय दिलंय तुम्हाला, इंटिरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी, दिस इज गिवन. म्हणजेच कुठले अँगल्स, बी पी क्यू हा जो अँगल आहे इथला तो अँगल आणि पी क्यू डी हा अँगल, हे दोन इंटिरियर अँगल्स आहेत, ते सप्लिमेंटरी आहेत, हे तुम्हाला दिलेलं आहे. म्हणून काय दिलंय बघा, मेजर अँगल बी पी क्यू प्लस मेजर अँगल पी क्यू डी इज 180 डिग्रीज. दिस इज व्हॉट इज गिवन. ओके. आणि काय प्रूव्ह करायचं आहे मला, ए बी आणि सी डी पॅरलल आहेत. आता इथे पहिल्यांदा आपण कॉन्ट्राडिक्टरी टेक्निक वापरणार आहोत. कॉन्ट्राडिक्टरी म्हणजे काय, जे मला सिद्ध करायचं आहे ते नाही आहे तसं असं मानायचं आणि थिअरम डेव्हलप करत जायचा. मग कुठेतरी अशी स्टेज येते की हे नाही, शक्य नाही असं. मग ते का शक्य नाही झालं, तर तुम्ही ते चुकीचं असम्पशन घेतलं म्हणून ते शक्य नाही झालं. मग ते चुकीचं आहे म्हणून तो रिझल्ट प्रूव्ह झाला. असं एक टेक्निक आहे, त्याला म्हणतात कॉन्ट्राडिक्टरी मेथड ऑफ प्रूव्हिंग मॅथमॅटिकल रिझल्ट्स. जे मला सिद्ध करायचं आहे ते तसं नाही आहे असं मानायचं, इट इज फॉल्स हे मानायचं आणि थिअरम डेव्हलप करत जायचा. एका स्टेजला अशी परिस्थिती येईल की हे जे काही आपण सांगतोय हे काही शक्य नाही असं. मग ते का असं झालं, तर मी चुकीचं असम्पशन केलं, ते चूक आहे असम्पशन, म्हणून मग ते सिद्ध झालं. अशा टाईपच्या प्रूफ्स तुम्ही अनेक शिकाल पुढे, लक्षात घ्या. मग त्यातलं हे सुरुवात आहे, हे तुम्हाला ट्रेनिंग आहे ॲक्च्युअली. या सर्व अभ्यासामध्ये 9वीमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच तुम्ही आयुष्यात प्रूफ्स लिहित आहात, सिद्धता लिहित आहात, त्याची वेगवेगळी टेक्निक्स तुम्ही शिकणार आहात. हे नीट इंटरेस्ट घेऊन सर्व काम करा, म्हणजे तुम्हाला मजा येईल ते शिकायला. मग आता इथे काय प्रूव्ह करायचं आहे बघा, प्रूव्ह काय करायचं आहे, मी थिअरमची स्टेटमेंट लिहितो, दॅट इज बेटर. इफ द इंटिरियर अँगल्स formed by the transversal of two distinct lines, formed by transversal of two distinct lines are supplementary याचा अर्थ काय, त्यांच्या मेजर्सचं ॲडिशन, कोनांचे मापांची बेरीज 180 आर सप्लिमेंटरी, देन टू लाईन्स आर पॅरलल. ही पॅरलल अँगलची टेस्ट, पॅरलल लाईन्सची टेस्ट झाली. मग आता इथे सर्व मी लिहित नाही, आता हे बघा इथे लिहिलेलंच आहे की एक्स वाय ही ट्रान्सव्हर्सल आहे, कुणाची, ए बी आणि सी डी या दोन लाईन्सची. त्याच्यामुळे जे इंटिरियर अँगल्स तयार झालेले आहेत बी पी क्यू आणि पी क्यू डी हे सप्लिमेंटरी आहेत. म्हणजेच अँगल बघा इथे लिहिलं आहे, अँगल बी पी क्यू प्लस अँगल पी क्यू डी म्हणजेच 180 डिग्रीज. तुम्हाला हे माहिती पाहिजे की सप्लिमेंटरी अँगल्स म्हणजे काय, त्या कोनांच्या मापांची बेरीज 180 आहे. आणि प्रूव्ह काय करायचं आहे, लाईन ए बी इज पॅरलल टू लाईन सी डी. प्रूफ आपण काय म्हणणार, वी ॲश्युम अपोजिट ऑफ whatever is to be proved, of whatever is to be proved. काय प्रूव्ह करायला निघालेला आहात तुम्ही, की ए बी आणि सी डी पॅरलल आहे. सो लेट ए बी अँड सी डी लाईन्स, वी शुड से लाईन्स ए बी अँड सी डी आर नॉट पॅरलल. ओके. आता तुम्हाला माहिती आहे, म्हणून आपण पूर्वीचे सर्व रिझल्ट्स का माहिती पाहिजे, तर पूर्वीच्या सर्व थिअरीमध्ये तुम्ही असं शिकलेले आहात की जर दोन लाईन्स पॅरलल नसतील तर त्या एकमेकांना इंटरसेक्ट होतात. बरोबर ना. आपण शिकलोय पॅरलल लाईन्सच्या चॅप्टरमध्ये सुरुवातीला व्हॉट इज मेंट बाय टू लाईन्स आर पॅरलल, त्याची डेफिनेशनच अशी दिलेली आहे की वेन टू लाईन्स डू नॉट इंटरसेक्ट, एका प्लेनमधल्या दोन लाईन्स जर कोप्लेनर लाईन्स असं आपण म्हणतो, म्हणजेच एका प्लेनमधल्या दोन लाईन्स जर एकमेकांना इंटरसेक्ट होत नसतील तर त्या पॅरलल आहेत.
म्हणजे त्या पॅरलल नसतील त्यावेळी काय होणार, त्या इंटरसेक्ट होणार. म्हणून इथे आपण म्हटलं ए बी अँड सी डी आर नॉट पॅरलल. व्हॉट डज इट इम्प्लाइज? इट इम्प्लाइज ए बी अँड सी डी विल इंटरसेक्ट. ए बी अँड सी डी विल इंटरसेक्ट. ठीक आहे. मग मी इथे एक अशी डायग्रॅम काढतो, अशीच फिगर, पण आपण आता जे मानलंय ना त्याप्रमाणे जाऊया. काय आपण मानलंय की लाईन्स ए बी अँड सी डी आर नॉट पॅरलल. त्यामुळे ही अशी लाईन घेऊया आपण ए बी, आणि त्या इंटरसेक्ट होणार ना. आपण आता पॅरलल नाही असं म्हणतोय म्हणून सी डी ही दुसरी लाईन, आणि हा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे आणि ही त्याची ट्रान्सव्हर्सल असा तो विषय. ठीक आहे. मग आता काय होणार, ती नावं तीच देऊया आपण. इथे आपण बघूया, म्हणजे लेट अस नेम दीज थिंग्स लाईक दिस. से दिस इज ए बी, दिस लाईन इज ए बी, राईट. दिस लाईन इज सी डी. आणि किती सुंदर प्रूफ्स असतात बघा. एन्जॉय करा ह्या सर्व गोष्टी. आणि इथे टी आहे. टी हा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. का आला हा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन? तर तुम्ही म्हटलं लाईन्स आर नॉट पॅरलल, आणि जर लाईन्स पॅरलल नसतील तर ए बी अँड सी डी विल इंटरसेक्ट ॲट से पॉईंट टी. बरोबर ना. मग आता काय झालं बघा, आता बरं असं तुम्हाला दिलेलंच आहे. हा पॉईंट पी घेतलाय आपण आणि हा पॉईंट क्यू घेतलाय. इथे डी हा पॉईंट आहे, सी डी. मग काय झालं बघा, ते इंटरसेक्ट होत असल्यामुळे पी क्यू टी हा एक ट्रायंगल तयार झाला. सो ए बी अँड सी डी विल इंटरसेक्ट से ॲट पॉईंट टी. से ॲट पॉईंट टी. सो व्हॉट हॅज हॅपन्ड? सो दॅट इम्प्लाइज पी क्यू टी इज ट्रायंगल. आता ट्रायंगल म्हटल्यावर तुम्ही ऑलरेडी एक रिझल्ट प्रूव्ह केलेला. बघा कसं पूर्वी शिकलेलो, पूर्वी जे रिझल्ट्स आपण प्रूव्ह केले ते पुढच्या थिअरमच्या प्रूफ्समध्ये, पुढच्या थिअरीच्या डेव्हलपमेंटसाठी आपण कसे वापरतो हे त्यातलं लक्षात घ्या. सो अँगल पी क्यू टी इज ट्रायंगल, अँड ॲज इट इज अ ट्रायंगल यू नो की त्याच्यामधल्या 3 कोनांची बेरीज 180 असते त्रिकोणाच्या. त्यामुळे इथे तुम्हाला काय लिहिणार बघा तुम्ही, की ट्रायंगल पी क्यू डी, राईट, प्लस ट्रायंगल पी क्यू डी झालं, प्लस ट्रायंगल बी पी क्यू, आणि प्लस अँगल बी टी डी. बी टी डी बघा ना, हा अँगल बी पी क्यू म्हणजे हा इथला अँगल, त्याच्यानंतर पी क्यू डी म्हणजे हा इथला अँगल, आणि बी टी डी हा इथला अँगल. हे त्रिकोणाचे 3 कोन आहेत. आणि आज ऑलरेडी यू नो की वेन एव्हर यू टेक 3 अँगल्स ऑफ द ट्रायंगल देअर ॲडिशन इज 180. सो दिस इज इक्वल टू 180 डिग्रीज. पण तुम्हाला ऑलरेडी काय दिलेलं आहे की इंटिरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. सो यू आर गिवन की बी पी क्यू आणि पी क्यू डी यांची बेरीज 180 आहे. ते दिलेलं आहे बघा. त्या इथे बघा, जर तुम्ही इथे रिझल्ट बघितलात तर ते बघा गिवन काय आहे, तर अँगल बी पी क्यू प्लस अँगल पी क्यू डी इज 180. हा रिझल्ट दिलेलाच आहे तुम्हाला. सो वी कॅन से दिस, बट अँगल बी पी क्यू ओके प्लस अँगल पी क्यू डी इज 180 डिग्रीज. याचं कारण काय असं मी का लिहिणार? गिवन, दिस इज गिवन टू मी. म्हणजेच काय झालं, हा जो अँगल आहे पी क्यू डी तो, आणि हा कुठला अँगल, कुठला घेतोय आपण अँगल, बी पी क्यू डी घेतलाच ना आपण, पी क्यू डी, आणि कुठला तर बी पी क्यू. बरोबर ना, बी पी क्यू. हे जे 2 अँगल्स आहेत इथे बी पी टी जे मी म्हटलंय ना, बी पी टी, हे इथे बी पी क्यू म्हणायला पाहिजे. बी पी टी आहेच ना, बी टी डी आहे तो तिथे. हा जो अँगल आहे हा बी पी क्यू, सॉरी आय एम एक्स्ट्रीमली सॉरी, दिस इज बी पी क्यू. बघा आपण 3 अँगल्स घेणार ना त्रिकोणाचे, त्यातला एक कुठला, पी क्यू टी, म्हणजेच पी क्यू डी, कारण त्या क्यू आणि टीच्या मध्येच डी आहे ना. त्यामुळे हा अँगल तुम्ही पी क्यू टी वाचलात काय आणि पी क्यू डी वाचलात काय, सेम थिंग. तसंच दुसरा अँगल कुठला, बी पी क्यू. ॲक्च्युअली आपण त्रिकोणाचा विचार केला तर टी पी क्यू आहे, पण टी पीच्या मध्ये बी आहे, त्यामुळे टी पी क्यू काय, टी पी क्यू काय आणि बी पी क्यू काय, सेमच आहे. त्यामुळे हे 2 अँगल्सची बेरीज 180 आहे. म्हणजेच काय झालं, त्रिकोणाच्या 3 कोन जे आहेत त्यातल्या 2 कोनांच्या अँगलची बेरीजच 180 आहे. हे शक्यच नाही.
त्रिकोणाच्या 3 कोनांची बेरीज 180 असते. सो इथे आपण काय प्रूव्ह करतो की सम ऑफ 2 angles of the triangle, 2 angles of triangle is 180 degrees, right? This is contradiction. This is not possible. त्रिकोणाच्या 3 कोनांच्या जे असतात त्यातल्या 2 कोनांचीच बेरीज 180 झाली, असं होऊच शकत नाही ना. 3 कोनांची बेरीज 180. सो हे कॉन्ट्राडिक्शन आलं. मग आपण काय म्हणणार? सो अवर असम्पशन इज रॉंग. कारण ते रॉंग असम्पशन केलं म्हणून हे आलं ना. सो अवर असम्पशन इज रॉंग. ओके, म्हणून मग काय सिद्ध झालं? सो अवर असम्पशन इज रॉंग. सो इट इम्प्लाइज की काय असं आपण काय केलं होतं बघा, वी अश्युम अपोजिट ऑफ वॉट एव्हर इज टू बी प्रूव्ड. म्हणजेच तुम्ही काय अश्युम केलं होतं? लाइन्स ए बी अँड सी डी आर नॉट पॅरलल. त्याच्यामुळे हे सर्व कॉन्ट्राडिक्शन तुम्हाला आलं. सो लाइन्स ए बी अँड सी डी आर पॅरलल. I hope you understood. This is the technique called as a contradiction method of proving mathematical result. तुम्हाला जे सिद्ध करायचं आहे त्याच्या विरुद्ध माना. इथे सिद्ध करायचं होतं की ए बी आणि सी डी या 2 लाईन्स पॅरलल आहेत. वी अश्युम दे आर नॉट पॅरलल. मग पॅरलल लाईनची प्रॉपर्टी वापरा. ज्यावेळी 2 लाईन्स पॅरलल असतात त्यावेळी ते एकमेकांना छेदत नाहीत. तुम्ही आता नाहीत पॅरलल म्हणताय म्हणजे त्या छेदणार. म्हणून आपण दुसरी डायग्राम काढली की ए बी ही लाईन आणि सी डी ही लाईन एकमेकांना टी मध्ये छेदतात. पण त्याच्यामुळे काय झालं? पी क्यू टी हा एक त्रिकोण तयार झाला. आणि तुम्हाला माहिती आहे त्रिकोणांच्या 3 कोनांची बेरीज 180 असते. म्हणून आपण हे लिहिलं, हे जे आपण लिहिलं आहे की अँगल पी क्यू डी, हा जो आपण लिहिला आहे अँगल पी क्यू डी, ओके, त्याच्यानंतर अँगल बी पी क्यू आणि हा अँगल बी टी डी, हे मिळून 180 आहे. कारण ते त्रिकोणाचे 3 कोन आहेत. पण ऑलरेडी तुम्हाला काय दिलेलं काय आहे? तर अँगल बी पी क्यू आणि अँगल पी क्यू डी यांचंच ॲडिशन, सप्लिमेंटरी आहेत ना ते 2 अँगल्स. दॅट इज व्हॉट इज गिव्हन टू यू. म्हणजेच त्यांचंच ॲडिशन 180 आहे. म्हणजेच तुम्ही काय सिद्ध केलं की त्रिकोणाच्या 3 कोनांपैकी 2 कोनांच्या मापांची बेरीज 180 आहे. आता हे शक्यच नाही. 3 कोनांची बेरीज 180 असते, त्यातल्या 2 कोनांची बेरीज कशी काय 180 असेल? म्हणजे तिसरा कोन 0 डिग्रीचा आहे. मग तसं शक्यच नाही ना. 0 डिग्रीचा कोन त्रिकोणामध्ये कसा असेल? तुम्ही काढू शकता का त्रिकोण की 2 कोनांची बेरीज 180, तिसरा कोन 0 अंशाचा? असा त्रिकोणच आपल्याला अस्तित्वातच नाही आहे असा त्रिकोण. त्यामुळे आपलं जे असम्पशन होतं की दोन्ही लाईन्स पॅरलल नाहीत ते चूक आहे. ते पॅरलल नाहीत म्हटल्यामुळे तो त्रिकोण तयार झाला आणि त्याच्यामुळे पुढचं सर्व कॉन्ट्राडिक्शन आलं. म्हणून आपण प्रूव्ह केलं की त्या लाईन्स पॅरलल आहेत. तेव्हा ह्याला म्हणायचं टेस्ट ऑफ पॅरलेलिझम, म्हणजेच इंटिरियर अँगल टेस्ट. म्हणजे आता तुम्हाला असं जर कळलं की बाबा हे जे 2 लाईन्स आहेत त्यांच्यामधले त्याला आणि त्याला छेदणारी छेदिका तुम्ही घेतली तर त्याच्यामधून जे इंटिरियर अँगल्स तयार होतात ते जर सप्लिमेंटरी असतील तर आपल्या लाईन्स पॅरलल आहेत. आपण असं नाही आपण पूर्वी प्रूव्ह केलेलं लाईन्स पॅरलल असतील तर इंटिरियर अँगल्स सप्लिमेंटरी असतात. आता उलटं प्रूव्ह करतोय आपण. इफ द इंटिरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी देन लाईन्स आर पॅरलल. राईट? आय होप यू अंडरस्टूड दिस न्यू टेक्निक ऑफ प्रूव्हिंग द रिझल्ट्स. फर्स्ट रिझल्ट यू आर प्रूव्हिंग. कसे रिझल्ट्स वेगवेगळे प्रूव्ह करतोय बघा आपण. ह्याचा जो कॉन्व्हर्स पार्ट होता की जर 2 लाईन्स पॅरलल असतील तर इंटिरियर अँगल सप्लिमेंटरी असतात एकाच साईडचे ट्रान्सफर्सच्या. तर ह्याच्यासाठी आपण काय केलं तर आपण 3 वेगवेगळ्या केसेस घेतला. वेगवेगळ्या केसेस घेऊन एलिमिनेशन टेक्निक वापरून आपण तिसरंच असणार असं सिद्ध केलं. राईट? मध्ये आपण आणखी 2 रिझल्ट्स दिले, ते साधे लॉजिकल स्टेटमेंट्स आपण करून ते रिझल्ट्स प्रूव्ह केले. आणि इथे आपण कॉन्ट्राडिक्टरी टेक्निक वापरलं. म्हणजे जे मला सिद्ध करायचं आहे ते तसं नाही असं मानायचं आणि मग थिअरम डेव्हलप करायला सुरुवात करायची. एका पर्टिक्युलर स्टेजला तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला कॉन्ट्राडिक्शन मिळतं. म्हणजे असं असूच शकणार नाही. असं असेल का कधी? त्रिकोणाच्या 3 कोनांपैकी 2 कोनांच्या मापांचीच बेरीज 180 आहे असं कधीच असू शकत नाही. म्हणजेच ते कॉन्ट्राडिक्शन आलं. ते का आलं?
तर तुम्ही मानलात लाईन्स AB आणि CD आर नॉट पॅरलल. मग ते चुकीचं आहे जे अश्युम केलं ते. म्हणून काय बरोबर आहे की लाईन्स AB आणि CD आर पॅरलल. असा हा विषय आहे, हे लक्षात घ्या. अशा टाईपच्या अनेक प्रूफ्स तुम्ही पुढे जाऊन मॅथमॅटिक्स कंटिन्यू केलं तर शिकाल की ज्याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्टरी मेथड आपण वापरतो रिझल्ट्स प्रूव्ह करण्यासाठी. सो दिस इज व्हेरी पॉवरफुल टेक्निक टू प्रूव्ह द रिझल्ट्स बाय युझिंग कॉन्ट्राडिक्शन. समजलं का? सो व्हेरी नाईस रिझल्ट्स यू कॅन प्रूव्ह अँड दिस इज रिअली अ नाईस रिझल्ट. अर्थात नाईस हे कोणाला, ज्यांना गणितामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना हे लक्षात येईल की हा खूप छान रिझल्ट आपण प्रूव्ह केला. टोटली लॉजिकल, बट वी यूज द टेक्निक ऑफ कॉन्ट्राडिक्टरी मेथड. सो दॅट इज व्हॉट वी आर स्टडिंग इन दिस पर्टिक्युलर लेक्चर. आता कसं आहे बघा, दुसरी टेस्ट आहे ती अल्टरनेट अँगल टेस्ट आहे. राईट? ते काय म्हणतात बघा. आता मग आपण काय प्रूव्ह केलं आहे आधी की जर दोन पॅरलल लाईन्स असतील आणि त्यांची ट्रान्सव्हर्सल असेल तर त्याच्यामुळे तयार होणारे अल्टरनेट अँगल्स. अल्टरनेट अँगल्स सुद्धा पेअर्स दोन असतात, इंटिरियर आणि एक्सटिरियर अल्टरनेट अँगल्स. तर आपण इंटिरियरच्या बाबतीत बोलूया की इंटिरियर अल्टरनेट अँगल्स हे एकरूप असतात असं तुम्ही तिथे सिद्ध केलं. आता तुम्ही उलटं सांगणार आहात की इफ द पेअर ऑफ अल्टरनेट अँगल्स फॉर्म्ड बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ टू लाईन्स इज कॉन्ग्रुएंट देन द टू लाईन्स आर पॅरलल. ठीक आहे? तर असा रिझल्ट आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. I think we will stop in this lecture. We will prove this result in the next lecture. But enjoy mathematics. Okay? Pause, review and proceed. Always I tell you this is the best way of learning through video lectures. You have to pause the video. पुन्हा मागे जा, बघा कसं आपणाला एक्सप्लेन केलेलं आहे, समजून घ्या आणि once you understand you can proceed. Pause, review and proceed. That is the best technique of studying mathematics. ठीक है? So we will stop here. I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.